हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. मी आहे ना नेहमी माझी कुठली पण रेसिपी दाखवताना नेहमीच म्हणत असते जनरली की हे मुलांसाठी खास आहे, हां मुलांना खूप आवडेल. पण आजची जी रेसिपी आहे ना ती मुलांना तर आवडेलच आवडेल, पण मुलांच्या बरोबर मोठेसुद्धा अगदी आवडीने खातील. तर हे आहे पास्ता आणि तो आपण एकदम हेल्दी बनवणार आहे. तर त्यासाठी मी हा मॅकरोनी पास्ता साधारणतः एक मोठी वाटी भरून घेतला आहे. 2 चमचे मैदा घेतला आहे आणि ही लाल, पिवळी आणि हिरव्या कलरची ढोबळी मिरची घेतली आहे. त्यानंतर आहे 2 मोठे चमचे मोझेरेला चीज. त्यानंतर आहे कांदा, लसूण, अमूल बटर, चिली फ्लेक्स आणि सीझनिंग. तर हे एवढं सगळं साहित्य आपण घेतलेलं आहे आणि आता एकदम फास्ट आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हा पास्ता दाखवणार आहे. खूप फास्ट होतो. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एका कढईमध्ये पाणी उकळायला ठेवायचं आहे आणि साधारणतः ह्या 1 वाटी पास्त्यासाठी प्रथम आपल्याला अर्धा चमचा मीठ आणि 1 पोहे खाण्याचा जो चमचा असतो तेवढं तेल यामध्ये टाकायचं आहे. आणि आता ह्याला छान उकळी आली की हा जो मॅकरोनी पास्ता आहे ना तो यामध्ये छानपैकी आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आणि आपल्याला पूर्ण शिजून घ्यायचं आहे. अगदी कच्चा वगैरे काही ठेवायची गरज नाही आहे. छान तुम्ही शिजून घ्या. तुम्हाला जर पाणी कमी वाटलं तर थोडंसं वरून पाणी टाकू शकता. त्यानंतर या बाजूला दुसऱ्या कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलं आहे आणि या तेलामध्ये आता लसूण, कांदा, या तिन्ही प्रकारच्या ढोबळी मिरची, त्यानंतर कॉर्न हे सर्व आपल्याला हलकंसं असं परतून घ्यायचं आहे. सर्व हे फ्राय करून घेतलेलं आहे. त्यात थोडंसं चिली फ्लेक्स आणि सीझनिंग टाकलं आहे आणि थोडंसं मीठ. आता आपला हा पास्ता पण इकडे शिजलेला आहे. आता हे पास्त्याचं खाली जे पाणी उरलेलं असतं ते एका वाटीमध्ये आपण काढून घ्यायचं आहे आणि हा पास्ता थंड पाण्याने छानपैकी धुवून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे तो चिटकत नाही. आम्ही धुवून घेतलेला आहे पास्ता. त्यानंतर आता पॅनमध्ये मी भरपूर बटर टाकणार आहे. खूप सारं बटर आपल्याला आता यामध्ये टाकायचं आहे. आणि सर्वप्रथम हे बटर आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. आता बटर मेल्ट झालं की त्यामध्ये आपण जो मैदा घेतलेला आहे तो मैदा यामध्ये टाकायचा आहे आणि हा मैदा आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. तो अगदी हलका असा होतो, त्याला असा फेस येतो तोपर्यंत हा मैदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तो आपल्या हाताला भाजताना लगेच असा हलका झालेला जाणवतो. तोपर्यंत आपल्याला हा मस्त भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघा आता एकदम हलका होत आलेला आहे. आता ह्याला हळूहळू फेसही येतो. तुम्ही बघा आता ह्याला फेस आलेला आहे छान. आणि आपला मैदा खूप छान भाजलेला आहे. तुम्ही जेवढा मैदा व्यवस्थित भाजून घ्याल तेवढी तुमची ही रेसिपी टेस्टी होईल. तुम्ही बघा एकदम हलका आणि फेसाळलेला असा आपला हा मैदा झालेला आहे. तुम्हाला जर वाटलं की यामध्ये बटर कमी आहे तर वरून थोडंसं बटर टाकू शकता, पण आत्ता माझ्या कढईमध्ये एकदम परफेक्ट बटर आहे आणि हा मैदा छान भाजून झालेला आहे. 1-2 मिनटं मी थोडंसं परतते अजून. आणि आता यामध्ये टाकूयात आपण दूध. आणि दूध टाकलं की आपल्याला लगेच छान हलवून घ्यायचा आहे. त्यामध्ये गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत. एकसारखी कन्सिस्टन्सी होईल असं मस्त तो फेटून घ्यायचा आहे आणि मग परत जे उरलेलं दूध असतं ते आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे आणि मग परत छानपैकी तो फेटून घ्या. एकदम असं क्रीमी टेक्स्चर होतं. तुम्ही बघा या टाईपचं टेक्स्चर आपल्याला आलं पाहिजे. आणि त्यानंतर आपण यात ॲड करूयात या सर्व भाज्या.
त्यानंतर हा जो पास्ता आपण ठेवलेला होता शिजवून तो यामध्ये ॲड करायचा आहे. हा शिजवलेला पास्ता ॲड केला मी त्यात. आणि आता हे सर्व मस्तपैकी मिक्स करून घ्या. आणि तुम्हाला जर वाटलं की हे थोडंसं घट्ट आहे तर आपण जे पाणी काढून ठेवलेलं असतं ना ते थोडं थोडं यात ॲड करत राहायचं. हे आता मी मीठ टाकून घेतले परत थोडंसं. आपण ऑलरेडी मीठ टाकलेलं असतं. मोझेरेला चीज ॲड करूयात. आणि आता छानपैकी हे हलवून घ्या मिश्रण. तुम्हाला ज्या स्टेजला वाटेल की हे घट्ट होतंय तेव्हा तुम्ही ते पाणी थोडंसं ॲड करू शकता. आता परत आपण यामध्ये सीझनिंग आणि चिली फ्लेक्स टाकून घेऊयात. हे तुम्ही अगदी तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं मेजरमेंट करायची गरज नाही आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ते ॲड करा. तुम्ही बघा एकदम मस्त असा क्रीमी पास्ता तयार आहे आपला. हा खूप घट्टही नाही आहे आणि खूप पातळही नाही आहे. ही कन्सिस्टन्सी पास्त्याची या प्रकारचीच ठेवायची आहे. आणि आता आपला पास्ता तयार आहे आणि मी तो सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहे. तुम्ही बघा माझा पास्ता तयार आहे आणि तो हळूहळू सर्विंग बाउलमध्ये चाललेला आहे. आणि हा पास्ता आता पूर्णपैकी तयार झालेला आहे. आणि तुम्ही हा पास्ता मस्तपैकी एन्जॉय करा. आणि मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्हीही करून बघा. आणि याच्यामध्ये काही अजून तुमची वेगळी पद्धत असेल तर ती तुम्ही मलाही सांगा. पण या पद्धतीने केलेला पास्ता खूप टेस्टी लागतो. आणि तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीने करून बघा आणि तो कसा होतो, त्याची टेस्ट कशी लागते हे तुम्ही मला नेहमीप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये कळवा. थँक यू फ्रेंड्स.